सख्यांनो, आज रेखाच कुक हाऊसमध्ये आपण साताऱ्याची एक प्रसिद्ध रेसिपी करूया आणि याला म्हणतात म्हाद्या. म्हाद्या म्हणजे खमंग खमंग मस्त शेंगदाण्याची भाजी. आता प्रत्येक प्रदेशात याचे नावं वेगळे आहेत. नाशिकला माहिती आहे का काय म्हणतात? नाशिकला याला म्हणतात झिरकं, शेंगदाण्याचं झिरकं. तर चला आपण म्हाद्याच्या आता तयारीला लागूया. म्हादा तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे, तर प्रथम हे लागणार आहे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट थोडंसं जाडसरच करून घ्यायचे. एक कांदा चिरलेला आहे मी. हे आलं लसूण आहे, आलं किसून घेतले आणि लसणाचे हे बारीक तुकडे आहेत. तुम्ही पेस्ट घेतली तरी चालेल. तेल आपल्याला लागणार आहे. तेल या भाजीला थोडंसं जास्तच लागतं, तरच त्याला असा खमंगपणा येतो. चवीनुसार आपल्याला तिखट टाकायचे. जिरे मोहरी आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे, कढीपत्ता, हे मीठ आहे. थोडेसे झणझणीतपणा हवा म्हणून हिरव्या मिरच्या देखील घेतल्यात. म्हणजे तिखट पण टाकणार आहे आणि थोड्या हिरव्या मिरच्या. हे हिरव्या मिरच्या जास्त तिखट नाही आहेत. आणि ही आपल्याला मस्तपैकी वरतून टाकण्यासाठी कोथिंबीर बारीक चिरलेली आहे आणि ही आहे धन्या जिऱ्याची पूड. तर हे सर्व साहित्य आपण घेऊया आणि तयारी करूया म्हाद्याची रेखाच कुक हाऊसमध्ये. गॅसवर मी तवा तापत ठेवलेला आहे. आता यात आपल्याला थोडंसं तेल टाकायचं. आवडीप्रमाणे जे हेल्थ कॉन्शियस आहे त्यांनी एखाद दिवस जास्त तेल खायला हरकत नाही. तर मी हे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे आपल्याला आणि यात आता टाकूया आपण जिरे आणि मोहरी. जिरे मोहरी छान तडतडली की आता यातच टाकायचं आपल्याला लसूण आणि आलं. मी हे किसून घेतले. तुम्ही आलं लसणाची पेस्ट जर अवेलेबल असेल तर तुम्ही ती पेस्ट टाकू शकता. आणि यातच आता आपण टाकूया कढीपत्ता आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची टाकलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. आता मी टाकते यामध्ये कांदा छानसं लालसर आता आपण परतून घेऊया. कांदा छान बघा आता परतून झाला आहे. यात आता आपण टाकूया थोडीशी हळद, तिखट, थोडासा झणझणीत असेल हा म्हाद्या तरच छान लागतो. त्यामुळे आवडीप्रमाणे तिखट टाका. थोडीशी धन्या जिऱ्याची पूड आणि आता आपल्याला टाकायचे हे शेंगदाण्याचं कूट. छान मिक्स करून घेऊया. आणि छान असं मिक्स झालं की यात आपण थोडंसं पाणी टाकायचं. जास्त पाणी नको आहे आपल्याला. असं करी टाईप न करता थोडंसं घट्ट पोळी आणि भाकरीला लावून आपल्याला खाता येईल इतपतच आपल्याला पाणी टाकायचं. सरबरीतच हवं. आणि 5 मिनटं हा म्हाद्या म्हणजे हा जो शेंगदाण्याचा कूट आहे यामध्ये छान शिजू देऊया. म्हणजे याला तेल सुटायला सुरुवात होईल. छानपैकी बघा आता याला तेल सुटलेलं आहे. तर चवीला थोडंसं आपण मीठ टाकूया ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे. मिठाशिवाय तर कुठलाही पदार्थ नाहीच. मीठ हे मस्त. आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली की हा म्हाद्या तयार. साताऱ्याकडची ही प्रसिद्ध डिश आहे
आणि भाकरी बरोबर जर खाल्ली तर अप्रतिम. कुठली भाजी नसेल तर महाद्या खमंग करा आणि आस्वाद घ्या. आणि आवडला तर लाईक करा आणि कमेंट करा.